आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. ही पिढी आपल्याला बर्बाद करायची आहे का याचा विचार केला पाहिजे. आज जर आपण मुलांना अशी सवय लावली, इलेक्शन आहे म्हणून त्यांना पगारावर ठेवलं आणि त्यांना वाटेल तशा पार्ट्या दिल्या, ही पिढी बर्बाद होऊन जाईल. ही कोकणची संस्कृती नाही. या मुलांना नोकऱ्यांना लावलं पाहिजे, या मुलांना परदेशामध्ये पाठवलं पाहिजे, या मुलांचं जीवन सुधारलं पाहिजे. तरच ते आपण म्हणू शकतो की खऱ्या अर्थाने जनतेची सेवा ईश्वराची सेवा आहे आणि मी देवाचा भक्त आहे. मीच एकटा असा उमेदवार आहे की जो निरपेक्षपणे सेवा करू शकतो, कारण देवाने आम्हाला सगळं काय दिलं, आता जनतेला देण्याचा वेळ आहे. त्याच्यामुळे मी एवढ्या मंजूर केल्या स्कीम, सगळ्याची टेंडर निघालेली आहेत, पण पुढच्या काळामध्ये या योजनांची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि ते माझं काम आहे. ह्या योजना घरोघर पोचल्या पाहिजेत, लोकांपर्यंत पोचल्या पाहिजे, लोकांचं उत्पन्न वाढलं पाहिजे, लक्ष्मीची पावलं घरोघर पोचली पाहिजेत. तर आपल्याला खूप मेहनत घ्यायला लागेल आणि ती मी मेहनत घेणं 100 तुम्ही बघा निवडणुकीला एवढा फिरू शकतो, तर एरवीसं मी फिरू शकतो. आणि आता योजना मंजूर झाली आहे, याच्यासाठी मला मुंबईला राहण्याची किंवा सातत्याने त्याचा पाठपुरा करायची गरज नाही. आता गेल्याचं काल हे पूर्ण झालं, आता आंबोलीचा सर्वे सुरू झाला, कंटिन्युअसली ऑनगोईंग प्रोजेक्ट आहे, ते होत राहणार. लोकांना जमिनीचं वाटप होत राहणार, कारण सरकारने निर्णय आचारसंहितेच्या पूर्वी घेतला आहे. सर्वेक्षणाची प्रक्रिया पूर्वीच सुरू झालेली आहे. त्यामुळे आता इलेक्शन आहे म्हणून काही थांबलेलं असं बिलकुल नाही. सगळी टेंडर्स पूर्वीच निघालेली आहेत, फक्त अंमलबजावणी झाली पाहिजे. ती मी 100% करा. शेवटी आपण ज्यावेळेला एखाद्या पक्षामध्ये काम करतो त्याला वरिष्ठांचा आदेश जर आपण मानला तर वरिष्ठसुद्धा आपल्यासाठी काहीतरी करू शकतात, हे सर्वांनी समजून घेतलं पाहिजे आणि त्याप्रमाणे योग्य तो निर्णय घेतला पाहिजे असं मला वाटतं आणि त्याच्यामुळे ते योग्य तो निर्णय घेतील अशी मला खात्री आहे. दीपावलीच्या शुभेच्छा देण्यासाठी मी सर्व ज्या व्यापारी पेठा आहेत त्याच्यामध्ये फिरलो आहे. काही ठिकाणी अजून शिल्लक भाग आहे. वेंगुर्लामध्ये काल जरी मी फिरलेलो असलो तरी वेंगुर्लामधल्या काही व्यापाऱ्यांना अजून भेटायचं राहिलेलं आहे. सातार्ड्याच्या व्यापाऱ्यांना भेटायचं राहिलेलं आहे. आंबोली आहे, दाणोली आहे, छोट्या छोट्या व्यापारी बाजारपेठा आहे ज्याच्यामध्ये ग्रामीण भागातली लोक येत असतात आणि मी दर लक्ष्मीपूजनला सावंतवाडीमध्ये प्रत्येक दुकानाला भेट देतो. आता मी ठरवलेलं आहे की प्रत्येक दिवाळीला दिवस जरी वेगवेगळे असले, प्रत्येक वेळेला लक्ष्मीपूजनला सगळीकडे पोचता येणार नाही, पण आदला दिवस आहे जो आपल्या दिवाळीचा दिवस आहे, लक्ष्मीपूजनचा दिवस आहे, पाडव्याचा दिवस आहे, भाऊबीजेचा दिवस आहे. भेटलो म्हणजे लोकांच्या समस्या कळतात आणि लोकांची अपेक्षा एकच असते, विकास कामं तर होत राहतात पण तुम्ही प्रत्यक्ष भेटला पाहिजे. आणि त्या दृष्टीने मला वाटतं की दिवाळीच्या दरम्यान ही निवडणूक लागणं ही एक देवाची कृपा आहे. त्याच्यामुळे मी व्यापाऱ्यांना जसं भेटू शकलो तसंच व्यापारी बाजारपेठेमध्ये ग्रामीण भागातली लोकं येत असतात त्यांनासुद्धा भेटलो आणि कुठे काही ठिकाणची जर दुकानं राहिलेली असेल तर त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. सर्वांना मी भेटणार आहे आणि याच्यापुढे आठवड्यातले 3 ते 4 दिवस हे मी माझ्या मतदारसंघामध्ये आणि ह्या जिल्ह्यातच राहणार आहे. त्याच्यामुळे लोकांची याच्यापुढे ही अशी कुठलीही कंप्लेंट येणार नाही. आता मी एवढा मोठा निधी ज्याला मंजूर करून आणला त्याला मला मुंबईतूनच हा निधी आणायला लागतो, नाहीतर हा निधी पोचणार नाही. मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण केला गेला. 2 वेळा जर्मनीला गेलो, जर्मनीला आता 150 लोकांना नोकऱ्या मिळवून दिलेल्या आहेत आणि 30-35 लाखाच्या नोकऱ्या या आमच्या घरातल्या ITI झालेल्या मुलांना, नर्सिंग केलेल्या, फिजिओथेरपी केलेल्या किंवा हॉटेल मॅनेजमेंट केलेल्या मुलांना मिळणं त्यांच्या दृष्टीने एक चमत्कारच आहे आणि ती देवाची कृपा आहे. ही घरोघर पोचली पाहिजे. किमान 10,000 युवक तरी या माध्यमातून माझी खात्री आहे की परदेशामध्ये नोकरी करतील. उर्वरित लोकांना इथं आपण रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देतो. शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना राबवलेल्या आहे, महिलांसाठी राबवल्या आहेत. फक्त ह्या घरोघर पोचण्याच्या दृष्टीने आमच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा ही काळजी घेतली पाहिजे की किती आपण प्रचंड प्रमाणात योजना केल्या या घरोघर पोचल्या पाहिजेत. तरच आपण दीपावली म्हणजे शेवटी काय असतं, हा दिव्याचा सण आहे, हा लक्ष्मीपूजनाचा सण आहे. लक्ष्मीची पावलं घरोघर गेली पाहिजेत. ती माझी एकट्याची जबाबदारी नाही, आमच्या सर्व कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. म्हणून मी कार्यकर्त्यांचं एक शिबिर घेईन, त्यांना सगळ्या योजना समजावून सांगेन आणि या योजना घरोघर पोहोचवण्याची व्यवस्था आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.